तयारच नसतात नेहमी सगळ्यांना असं वाटतं की अध्यक्ष भाषण आता खूप मोठं होणार पण सर्वांना माझी विनंती आहे की मी अगदी 10 मिनिटात उरकेल कारण आता जे आपल्यासमोर नवीन कुमार यांनी जे भाषण दिलं किंवा जे बोलले त्यांच्यापुढे तर मला बोलण्याचं काही धाडसच नाही आहे. हमारे दोनों वक्ता जो है मराठी नहीं समझते और मेरा प्रॉब्लम ये हो रहा है कि मैं मराठी में बोलूंगी हिंदी इतनी अच्छी तरीके से नहीं आता कारण मी मराठीची प्राध्यापक आहे ना हिंदीवर माझी कमांड नसणारच आहे. सर्वप्रथम सम्यक संबुद्ध महाकारुणी तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेस त्रिवार वंदन. ज्यांच्यामुळे जगातला सर्वश्रेष्ठ धम्म तुम्हाला मला मिळाला कळला ते विश्वरत्न घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याही प्रतिमेस त्रिवार वंदन करते. व्यासपीठावर उपस्थित या धम्म प्रबोधन कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते प्राध्यापक डॉक्टर कल्याणी प्रजापती अजिम प्रेमजी युनिव्हर्सिटी बँगलोर कर्नाटक. तसेच आताच आपण ज्यांचं एवढं सुंदर भाषण ऐकलं आणि आपण सगळे खडबडून जागे झालो ते आदरणीय नवीन कुमार साहेब चीफ एडिटर आर्टिकल 19 न्यू दिल्ली ज्यांच्या प्रेमापोटी मी इथे आले अध्यक्ष म्हणून ते जे एम पटेल महाविद्यालयातले निवृत्त प्राध्यापक फिजिक्स विभागाचे डीवाय शहारे सर बनसोड सर आणि इतर मान्यवर मंडळी आमचे जे युवा संघटन कार्यकर्ते आणि इथे उपस्थित सर्व बौद्ध उपासक उपासिका सर्वांना माझं नमो बुद्धाय आणि क्रांतिकारी जय भीम. आत्ताच आपण कल्याणीताई प्रजापती ह्या बँगलोरवरून आलेल्या आहेत त्यांना आपण ऐकलं त्यांना मराठी तेवढंसं बोलता येत नाही समजतं थोडं थोडं पण त्यांनी जे आपल्या त्यांचं रिसर्च आहे त्यांचा अभ्यास आहे स्टडी आहे त्यांनी आपल्या पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्म का घेतला आणि बुद्धिझम समजावून देण्याचा प्रयत्न केलाय त्यांनी. बाबासाहेबांनी बौद्ध धम्म घेण्याच्या आधीपासूनच त्यांची लढाई कशी सुरुवात झाली बा त्यांनी विद्रोह करायला चळवळ केली परिवर्तन घडवायला त्यांनी जे अन्याय अत्याचार सहन केले ते आपल्या बौद्ध बांधवांना आपल्या समाजातील लोकांना विषमतेविरुद्ध पेटवायला विद्रोह करायला ते शिकू लागले होते हे सगळं त्यांनी व्यवस्थित आपल्याला समजावून दिलेलं आहे. परिवर्तनवादी विचार त्यांनी सांगितलेले आहे. बुद्ध हे कशा पद्धतीने मार्गदाता होते मोक्षदाता नाही फार सुंदर त्यांनी सांगितलेलं आहे बुद्ध अँड हिज धम्म ह्या पुस्तकाच्या आधारे. त्याच प्रकारे अभी हमने जो सुना नवीन कुमार जी को आज जिस चीज की हमें जरूरत है नवीन कुमार जी और जो रियलिटी है देश की जो बदलाव हम बहुत बदलाव इतने जल्दी तरीके से बदलाव होते जा रहा है हर चीज में आपने बहुत अच्छे तरीके से आप चीफ एडिटर है आप पत्रकार है संपादक है और मैं आज कहती हूँ कोरोना काल में आपका एक वीडियो आया था और वो वीडियो मुझे इतना पसंद आया था आपने प्रधानमंत्री जी के विरुद्ध व्यवस्था के विरुद्ध कितनी गड़बड़ी चल रही थी कोरोना काल में कैसा लूटा जा रहा था कैसा फंसाया जा रहा था आपने इतने अच्छे तरीके से वो जो लोग मर रहे थे दिल्ली में ऑक्सीजन कम पड़ रहा था रोज कितनी घटनाएं हो रही थी हम तो टीवी तो छोड़ो हम व्हाट्सएप ग्रुप भी खोल के देखने की हमको हिम्मत नहीं हो रही थी और जो सच्चाई थी आपने वो वीडियो के द्वारा मेरे पास आया था किसी ग्रुप में और उस समय मैं वो वीडियो देख के इतनी प्रभावित हुई थी और वो वीडियो मैंने बहुत सारे ग्रुप में शेयर भी किया था. मुझे अभी क्लिक हुआ कि वही नवीन कुमार आज यानी आपका सौभाग्य नहीं नवीन कुमार जी हमारा सौभाग्य है कि ये भंडारा जैसे छोटे से गांव में आप आए और आपने इतने अच्छे तरीके से देश की जो रियलिटी है सच्चाई है उससे अवगत कराए हमारे बौद्ध उपासक आंबेडकरी जनता इससे जागरूक हो जाए और कुछ सीखे यहाँ से यही मेरी अपेक्षा है. और मुझे बहुत अच्छा लगा आपका ये स्पीच ऐसा लग रहा था कि कोई एक वीडियो हम देख रहे हैं आप है यानी मीडिया का तो रोल हम देख रहे हैं आज क्या है कैसी मीडिया बिकी है मैं भी यही मन से यही कहूंगी और आपके जैसे लोग हैं रविश कुमार जैसे लोग हैं कि आज पत्रकारिता जिंदा है और आप व्यवस्था को आप
सरकार को सवाल पूछ सकते हैं। और आप सही बोले कि सवाल हमने पूछते रहना चाहिए। बहुत बढ़िया, आपने हम सबको ये मार्गदर्शन किया, सच्चाई बताई। मैं क्या बोलूं, मुझे समझ में नहीं आ रहा है, क्योंकि आपने तो जो हमको चाहिए था वो सारी बात बता दी है। अपन सर्व धम्म उपदेश ऐकण्यासाठी जमलेले आहात, तर हे निश्चितच आहे की आपण सर्व बौद्ध धम्माला मानत आहात। पण हे लक्षात घ्या की धम्मोपदेश धम्माला मानत आहात, तर हे लक्षात घ्या की निवड ऐकण्यासाठी नाही। कारण की आताच नवीन कुमारजींनी सांगितलेलं आहे की आपल्याला ऐकायचं नाही आहे, धम्मोपदेश आपल्याला अंगीकारायचा आहे। आणि आपण सर्वांना अभिमान वाटायला पाहिजे की आपण बौद्ध धम्माचे उपासक आहोत। बौद्ध धम्म तुम्हाला सर्वांना माहिती असेल, जगातला सर्वात श्रेष्ठ असा धम्म आहे। आणि या धम्मामध्ये सगळ्यांना आताच कल्याणी ताईंनी सांगितलं, तुम्हा सगळ्यांना पण माहिती आहे, अंधश्रद्धा नाही आहे, कर्मकांड नाही आहे, रूढी परंपरेचा शिरकाव नाही आहे, असा सत्यावर आधारित विज्ञान वादावर आधारित असा हा आपला हा बौद्ध धम्म आहे। कारण की बुद्धाचे विचार ईश्वराशी कसे वागावे हे शिकवत नाही, तर माणसाने माणसाशी कसे वागावे हे शिकवतात। कारण की आपण जे आता पत्रिका छापलेली आहे ना, त्याच्या मागच्या पानावर बौद्ध अँड हिज धम्माचा काही सार दिलेला आहे, ज्याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध आणि हिज धम्म हा ग्रंथ लिहिला, आपल्या पद्धतीने ते आम्हाला समजून देण्याचा प्रयत्न केला। आणि त्यांनी सांगितलं आहे की धम्म म्हणजे नैतिकता आणि नैतिकता म्हणजे धम्म। धम्म म्हणजे काय? सदाचरण, जे मानवी जीवनात माणसा माणसात सदाचाराचे संबंध स्थापित करणे होय, असा हा बौद्ध धम्म बाबासाहेबांनी आपल्याला दिलेला आहे। आणि मी तर हे म्हणेल, मी जास्त बोलणार नाही, ती फक्त एवढंच सांगेल की तुम्ही सगळ्यांच्या घरी बौद्ध आणि हिज धम्म हे पुस्तक असायला पाहिजे, आपण सर्वांनी वाचायला पाहिजे। कारण की आपल्याला धर्मात जे धर्म आहे, धर्म आणि धम्म ह्या दोन्ही गोष्टीचा फरक सगळ्यांना माहिती असेल। धर्म म्हणजे ईश्वरी अवतार, ईश्वरी चमत्कार, जे काय घडते ते ईश्वराच्या कृपेने घडते, ईश्वराची इच्छा, ईश्वराचं म्हणजे देणं आहे, कर्तृत्व आहे, दैववाद आहे, अंधश्रद्धा आहे, सगळं काय आलंय धर्मामध्ये, पूजा पाठ आहे, व्रत वैकल्य आहे, कर्म आहे, कांड आहे, आपल्या धम्मामध्ये हे नाही आहे। धम्म फक्त माणसाला माणसाशी कसं वागवायचं आणि सदाचाराने कसं वागायचं हे शिकवते। म्हणून धर्म आणि धम्म याच्यातला फरक कल्याणी ताईंनी पण फार सुंदर पद्धतीने समजावून देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते आपल्याला समजलं पाहिजे। तर आपण आपल्या बौद्ध धम्मामध्ये तर्कशास्त्र आहे, नीतिमूल्याचा आधार आहे धम्माला, आणि म्हणून धम्म जो आहे कशावर आधारित आहे? वैज्ञानिक दृष्टिकोनावर। आणि ह्याच बौद्ध धम्माचे, बौद्धाचे काही विचार आपल्या संविधानामध्ये सुद्धा आहेत, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याचा अंगीकार केलेला आहे, त्याच्यामध्ये स्वीकार केलेला आहे। संविधानामध्ये काही तत्व बौद्ध धम्माचे आहेत। तर एक विचार म्हणतो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, एक डॉक्टर यशवंत मनोहर खूप मोठे बौद्ध दलित कवी आहेत, समीक्षक आहेत आणि विचारवंत आहेत। ते बुद्धाला काय म्हणतात? बुद्ध हा जगाचा पहिला तत्वज्ञानी आहे आणि जगाच्या पाठीवरचे पहिले इहवादी समतेचे, न्यायाचे, बंधुतेचे तत्वज्ञान हे बौद्ध धम्मामध्ये आहे। आणि म्हणून मानवी जीवनाला अधिक स्वावलंबी, स्वतंत्र, मुक्त व आनंदी बनवण्यासाठी बुद्धाने धम्म दिला। आणि ह्या धम्माचे पालन, त्यांच्या तत्वाचे पालन आपण करायला पाहिजे। आपण पूजा नाही केली तरी चालते, आपण पूजा करणे, ढोल वाजवणे, तासरे वाजवणे किंवा जयंत्या साजऱ्या करणे हे आपल्याला मान्य नाही। म्हणजे हे केलं आणि हेच करून आपण बौद्ध धम्म समजला तर हे होणार नाही, मग बाकीच्यातनं आपल्यात काय फरक राहणार आहे? आपल्याला बौद्ध धम्माच्या तत्वाचं पालन करायला पाहिजे, अंगीकार करायला पाहिजे। कारण की आज धम्मोपदेश असल्यामुळे मी हे गोष्ट मुख्यत्वाने तुम्हाला सांगणार आहे। आणि मग आपली पूजा, ज्ञान, आपली पूजा काय आहे? ज्ञान संपादन करणे, पुस्तक वाचणे। आपण आपल्या मुलांना घरोघरी, आपल्या पोरांना आपण सवय लावायला पाहिजे पुस्तक वाचण्याची। बुद्ध आणि हिज धम्म प्रत्येक घरोघरी, जसं मी म्हंटल, असायला पाहिजे। आमच्या तरुण मुलांनी पण वाचायला पाहिजे, आमच्या बाहेर शिकणाऱ्या मुलांनी पण वाचायला पाहिजे मोठे जोरदारपणे। बाहेर अनेक प्रकारे बाकीच्या धर्मामध्ये बाकीचे लोक कशा पद्धतीने संस्कार रुजवतात, पूजापाठ शिकवतात,
त्या आधारे मग अंधश्रद्धा ईश्वरवाद ईश्वराचे महत्व तसं आपण आपल्या धम्माचे महत्व आपल्या मुलांना शिकवायला पाहिजे पुस्तक वाचायला शिकवायला पाहिजे आणि आपल्या नवीन पिढीने हे वाचायला पाहिजे आणि ते बोलायला पाहिजे ते व्यक्त व्हायला पाहिजे बाबासाहेबांच्या विचारावर ते बोलायला पाहिजे तशा प्रकारे बाबासाहेबांनी पुन्हा बौद्ध अँड हिज धम्म हे पुस्तक जे लिहिलं आहे ते एका दिल्लीतील एका सभेमध्ये बोलताना तेव्हा म्हणाले होते की बौद्ध धर्म हा नीतीवर अधिष्ठित आहे आणि जसं आत्ताच कल्याणीताई म्हणाल्या की बुद्ध हा मार्गदाता आहे मोक्षदाता नाही आपल्या धम्मात देवाला जागा देवाची जागा कोणी घेतली आहे नीतीने आणि नीती बौद्ध धर्म हा समतेसाठी उभा आहे म्हणजे सदाचरणासाठी तर म्हणून आपल्याला बौद्ध धम्माचे पालन त्यांच्या तत्वाचे पालन आपल्याला करायला पाहिजे एकदा रवींद्रनाथ टॅगोर बुद्ध गयेला भेट दिली असता जे प्रथम नोबेल पुरस्कार विजेते आहेत प्रसिद्ध कवी गीतकार आहेत रवींद्रनाथ टॅगोर त्यांनी बुद्ध गयेला भेट दिली असता त्यांनी बुद्धाविषयी काय म्हटलं द मोस्ट एक्सलेंट ह्युमन बिईंग म्हणजे आज ते वैशाख पौर्णिमेला जेव्हा गेले होते तेव्हा ते म्हणाले की आज वैशाख पौर्णिमेच्या दिवशी जगातील सर्वात श्रेष्ठ मानवास मी भावपूर्ण वंदन करीत आहे असे ते म्हणाले होते म्हणजे इतका श्रेष्ठ धर्म इतके महान तत्वज्ञानी इतके महान तत्ववेत्ता वैज्ञानिक दृष्टिकोन इहवादी दृष्टिकोन असा आपल्याला हा धम्म मिळालेला आहे आणि आपण या तत्वज्ञानाचं जर पालन केलं तर आपण निश्चितच आपल्या जीवनामध्ये आपण सुखी राहू शकतो मैत्रीचे व्यवहार ठेवू शकतो एक दुसऱ्यांशी चांगले वागू शकतो सदाचाराने वागू शकतो आणि हे वागायलाच पाहिजे तर आपण ज्यांची जयंती करण्यासाठी जमलेलो आहोत त्यांनी त्यांच्यामुळेच आपल्याला हा बौद्ध धम्म कळलेला हा इसवी सन 563 आजपासून 2-2.5 ते 3 हजार वर्षापूर्वी सांगितलेले बुद्धाचे विचार आजही आपल्याला प्रेरणादायी आहेत आपल्याला आजही जीवन जगण्यासाठी फार आशादायी आहेत त्यांच्या विचारामुळेच आपण जीवन चांगल्या पद्धतीने जगू शकतो दुःखाचा समूळ नाश कसं करायचा दुःखाचे कारण कसे शोधायचे आणि आनंदी कसं राहायचं हे बुद्धाने आपल्याला सांगितलेलं आहे तर आपल्या सर्वांची जबाबदारी आहे आणि आज जे नवीन कुमार बोलले मी त्यावर थोडस बोलणार होतेच की आज आपण काय बघत आहोत जसं त्यांनी आताची पूर्ण रियालिटी आता समजावून सांगितलेली आहे की जगामध्ये कशा पद्धतीने देशामध्ये वातावरण सुरू आहे आतंकवाद वाढत आहे स्वैराचार वाढत आहे मानवी मूल्य पायदळी तुडवली जात आहेत दलित शोषित स्त्रियांवर सतत अन्याय होतच आहेत कुठे थांबलेले आहेत नाहीच पुन्हा देवदेवतांचे प्राबल्य वाढत आहे लढवले जात आहेत जसं आता नवीन कुमारजींनी सांगितलं की ढोंगी बुवा बाबा महंत यांना पुन्हा उत आलेला आहे पुन्हा धर्माधर्मामध्ये भांडले लावणे आग लावणे त्यांना उत्तेजित करणे हे सुरू झालेलं आहे आणि हे जोरदार षडयंत्र सुरू आहे राजकारण्यांचे त्या कुजलेल्या जीर्ण रूढी परंपरा पुन्हा सुरू होत आहेत इतके धार्मिक कार्यक्रम वाढलेले आहेत पुरा पौराणिक कार्यक्रम वाढलेले आहेत आणि त्या कार्यक्रमाच्या द्वारे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना मोठ्या शिताफीने आणि चलाखीने त्यांचं माइंड डायव्हर्ट करण्याचं काम सुरू केलेलं आहे आणि तुम्ही जसं टीव्हीवरच्या बातम्या बघत असाल पेपरही वाचत असाल तर देशातील घडामोडीकडे लक्ष द्या आणि तुम्हाला लक्षात येईल की आपल्या लोकशाहीचा जसं आताच म्हटलं नवीन कुमारजींनी की आपल्याला संविधान वाचवायचं आहे आणि लोकशाहीचा खून करून हुकुमशाहीकडे आपला देश चाललेला आहे की काय असं वाटत आहे रोजच आपण टीव्ही बघत आहोत पेपर वाचत आहोत न्यूज बघत आहोत घडणाऱ्या घडामोडी असतील आणि जे सच्चाई विरुद्ध उभे राहतात जे बोलतात जे सवाल करतात त्यांना कसं जेलमध्ये टाकलं जातं मी पण हेच बोलणार होते आणि माझ्या मनामध्ये ही खदखद होतीच जी आताच नवीन कुमारजीने आता तुमच्या समोर सांगितलेली आहे पण आपली न्यायव्यवस्था सुद्धा आता लुडी पडत आहे की काय असं वाटत आहे आणि एवढेच नाही जे आपले अधिकार हक्क आहेत बाबासाहेबांमुळे आपल्याला मिळालेले ते सगळे रिझर्वेशन मनाने मोठ्या खुल्या मनाने बोलते आता आरक्षण आणि रिझर्वेशन राहणार की नाही आणि ते सरळ नाही संपवत आहेत ते प्रायव्हेटायझेशन करून संपवत आहेत कितीतरी आता पूर्ण शिक्षण क्षेत्र म्हणा सगळ्या गव्हर्नमेंट नोकऱ्यांचं प्रायव्हेटायझेशन होत आहे आमच्या प्राध्यापकाचं सुद्धा प्रायव्हेटायझेशन होत आहे 5 वर्षासाठी नियुक्ती केली जाणार आहे म्हणतात आता तुमचं काम बघतील आणि तुम्हाला कंटिन्यू करायचं की नाही ते ठरवतील आणि हे सगळ्या प्रायव्हेट कंपन्या आता गव्हर्नमेंट नोकऱ्या म्हणजे सिलेक्शन करणार आहेत आणि त्या प्रायव्हेट कंपन्या कोणाचं असणार ते ठेकेदारी कोणाकडे जाणार हे सगळं तुम्ही समजू शकता आणि हे सगळं चाललेलं आहे देशामध्ये खूप मोठं षडयंत्र चाललेलं आहे
आणि शिक्षण क्षेत्राचं बघा, आपने न्यू एजुकेशन पॉलिसी पढ़ी होगी नवीन कुमार जी, उसमें 4 साल का कोर्स ला रहे हैं। न्यू एजुकेशन पॉलिसी में कोई भी बच्चा कोई साइंस का एक सब्जेक्ट ले सकता है, कोई कॉमर्स का ले सकता है। बीए पढ़ते पढ़ते वो कॉमर्स पढ़ेगा, साइंस पढ़ेगा, यानी इतने बड़े तरीके से ये न्यू एजुकेशन पॉलिसी जो पहले तो हमको बताया गया है कि 4 साल का आ रहा है, बच्चों को च्वाइस दी जा रही है, लेकिन वो च्वाइस कैसी है? अपना हमारा इधर का जो ग्रामीण क्षेत्र का बच्चा जिसके पास मोबाइल भी नहीं है, उसको मोबाइल का सब यानी ऑनलाइन वगैरह सब जो अभी न्यू एजुकेशन पॉलिसी का बोले उसके पहले बोलो कि बच्चों का सब ऑनलाइन फॉर्म भरना, ये भरना, वो भरना सब शुरू कर दिए। उसमें वो बच्चों का लॉस तो है, कैफे वाले की मजा है, कैफे वाले 100, 200, 500 रुपए लूट रहे हैं उनसे। वो साल भर वो बच्चा फॉर्म भरते जा रहा है, एग्जाम देते जा रहा है, हम देख रहे हैं। यानी हम पढ़ाना कम और बाकी के धंधे ज्यादा शुरू है उसमें। बड़े बड़ी क्या बताऊं, यानी इसमें तो मुझे समझ में नहीं आ रहा है कि अभी बच्चे कैसे पढ़ेंगे। यानी 4 साल का डिग्री कोर्स है, वो ना थर्ड बीए कर सकता है तो वो साइंस का एक सब्जेक्ट लेगा, वो कॉमर्स का एक सब्जेक्ट लेगा। ऐसे 4 साल का उन्होंने डिग्री कोर्स लाया है, उसमें च्वाइस बेस करके लोगों को बड़े अच्छे तरीके से बताया जा रहा है। वो पॉलिसी के बारे में उनके कुछ लोग और स्कूल कॉलेज में लेके जा रहे हैं, 26-26 सब्जेक्ट उनको रहने वाले हैं। उसमें से मैं लैंग्वेज की हूँ तो मुझे समझ में आ रहा है कि लैंग्वेज का पूरा हमारा महाराष्ट्र में भी लैंग्वेज को भी हटाया जा रहा है। यानी लैंग्वेज के सिर्फ बीए में सिर्फ एक क्लास को लैंग्वेज रहेगा, बीकॉम में एक क्लास को रहेगा और बीएससी में एक क्लास। यानी लैंग्वेज का पूरा वर्कलोड आधा कर रहे हैं लोग, इंग्लिश मराठी पढ़ने की जरूरत ही नहीं है बोलते इनको। ऐसे ऐसे सिस्टम यानी न्यू एजुकेशन पॉलिसी में इन्होंने लाया है, वो अभी हमको पूरी तरीके से समझी भी नहीं है। जब इम्प्लीमेंट होगी तो उसके दुष्परिणाम 1-2 साल में ही सब दिख जाएंगे। यानी इनको सीधी तरीके से जो हमारा पिछड़ा वर्ग है, दलित है, आदिवासी है, शोषित है, मजदूर है, ग्रामीण है, ये पढ़ना ही नहीं चाहिए। जैसे आपने बताए वही सब इनकी चाह है और पूरा उनका षड्यंत्र ये तैयार कर रहे हैं। तो इस तरीके से ये सब शिक्षा में भी धार्मिकता आ रही है, नए नए तरीके से प्रोग्राम लिए जा रहे हैं और वो सब धार्मिकता, संस्कृति, राष्ट्रवाद। हमारे बाबा साहब अम्बेडकर, फूले अम्बेडकर, शाहू सब हमारे शिक्षा से गायब होते जा रहे हैं। न्यू एजुकेशन पॉलिसी में बोर्ड ऑफ स्टडी के जो लोग बैठे हैं वहां भी कुछ खास लोग ही जा रहे हैं, वो सब चेंज कर रहे हैं सिलेबस वगैरह। बड़े तरीके से ये सब बदला जा रहा है और हम सारे लोग चुपचाप देख रहे हैं। यानी हमारा जो नवा यानी युवा वर्ग है तो मोबाइल में व्यस्त है, नींद की गोली खा के सो रहा है, कोई नहीं आवाज उठा रहा है। प्राइवेटाइजेशन के विरुद्ध कोई नहीं बोल रहा है, न्यू एजुकेशन पॉलिसी के विरुद्ध में कोई नहीं बोल रहा है, क्योंकि इनको समझी नहीं है। और किस तरीके से ये सब षड्यंत्र रचा जा रहा है, हमें तो बहुत चिंता हो रही है कि ये आगे वाले हमारी पीढ़ी का क्या होगा, बच्चों का क्या होगा, कैसे शिक्षा लेंगे, कहाँ जाएंगे। बहुत सोचने वाली बात है ये। तर सध्याची परिस्थिती देशातील खरच खूप चिंताजनक आहे आणि आपणा सर्वांना जागृत होण्याची खूप गरज आहे। तुम्हाला सगळ्यांना वाटत असेल माझ्यासकट फक्त नवीन कुमार माझ्याने बोलल्याने होणार नाही आहे, सगळ्यांना जागृत व्हायचं आहे। सर्वसामान्य लोकांना पण, पॅरेंट्सला पण, बेरोजगारांना पण, जे शिकत आहे त्या मुलांना पण। बाकीचे मुलं कसे बोलतात, आंबेडकरवादी विचाराचे मुलं फक्त झभांडण करण्यासाठी, डीजे मध्ये नाचण्यासाठी किंवा ढोल ताशाने वाजवण्यासाठी हे नाही करायला पाहिजे। आपल्याला बाहेरही बोलायला पाहिजे, आपल्याला संघटित व्हायला पाहिजे, आपली युनिटी वाढवायला पाहिजे। तुम्ही संघटन वाढवा, विचार करा, प्रोग्राम घ्या, तिथे विचार मांडा तुम्ही आणि पुढे या, तेव्हा संविधान वाचेल। नाही तर संविधान संपवण्याचं खूप मोठं षड्यंत्र यांचं सुरू झालेलं आहे, ते सरळ नाही करत आहेत, ते आडव्या तिडव्या मार्गाने हे सगळं संपवत आहेत। जसं आरक्षण संपवून 50% आरक्षण आता कमी झालेलं आहे, तर हे खूप चिंताजनक बाब आहे। आणि मी तुम्हाला हेच आवाहन करेन की आपण सर्वांनी मिळून पुन्हा आपल्याला आपले विचार, बाबासाहेबांचे विचारच आपल्याला तारून नेऊ शकतात याच्यातून, त्यांच्या क्रांतिकारक विचारानेच आपण ही लढाई लढू शकतो। तर आपल्या सगळ्यांना ही लढाई लढायची आहे, आपल्याला आपल्या अधिकार हक्काची लढाई लढायला बाबासाहेबांनी शिकवलेलं आहे। आणि हे सगळं होताना आपण स्वस्थ बसू शकत नाही, चूप बसू शकत नाही, आपल्याला सगळ्या गोष्टीचा विरोध करायला पाहिजे। त
तर मी एवढंच बोलेल, अजून जास्त तुम्हाला मी बोर करत नाही। तसेच लोक उठू उठू चाललेले आहेत, तीच गोष्ट मी पुन्हा पुन्हा बोलत आहे। आणि मी खूप मोठी ओरिएटर नाही आहे, मला शहारे सरांनी म्हटलं की अध्यक्ष बनून यायचं आहे, जास्त बोलायचं नाही आहे, दोन बोलणारे वक्ते तर आहेत बाहेरचे। मी म्हटलं ठीक आहे सर, मी कधी कुठे जास्त अशा प्रोग्राममध्ये बोलली नाही, मी पोरांना बेधडकपणे शिकवते, मी जे आता बोलत आहे ते मी माझ्या क्लासमध्ये शिकवते, सर्व समाजाचे जातीचे मुलं आहेत तिथे, मी काही असं कोणाचं नाव घेत नाही ना, कोणाला काही म्हणत नाही, पण जी रियालिटी आहे, जे अंधश्रद्धा कशी फोपावत आहे, जे चाललेलं आहे, बेरोजगारी आहे, प्रायव्हेटायझेशन आहे, सगळ्या बँका मार्च होत आहे, शेतकऱ्यांचं आंदोलन आहे, युवकांची बेरोजगारी आहे, कॉम्पिटिशन कसं वाढलेलं आहे, एमपीएससी यूपीएससी मध्ये आपला वर्ग कुठे, आपला समाज कुठे, आपले मुलं कुठे आहेत, मोठ्या मोठ्या अधिकारी पोस्टवर आपला वर्ग कुठे, आपली मुलं कुठे आहेत, हे त्यांना सांगते, मी समजावते, मला त्यांना जागृत करावं वाटते, शिकवावं वाटते, तेच मी इथे बोललेली आहे। आणि मला खूप जास्त असं भाषणबाजी करता येत नाही, मला जे वाटलं माझे ते विचार तुम्हाला सगळ्यांना सांगितलेले आहे। नवीन कुमारजी कल्याणीताईंनी फार सुंदर बोललेलं आहे, त्यांचं मी इथे स्वागत आणि आभार करते। आणि तुम्ही सगळ्यांनी मला ऐकून घेतलं, मला सहन केलं, तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभार। मला इथे आयोजकांनी बोलावले, शहर सरांनी बोलावले, त्यांच्यामुळे मी दोन चार पुस्तकं वाचले, त्यांचंही खूप आभार। आणि आमचा युवा वर्ग, त्याच्यामध्ये एक दोनच मुली मला दिसत आहे, अजून मुलींची संख्या आणि मुलांची संख्या वाढायला पाहिजे, संघटन मजबूत व्हायला पाहिजे असं मला मनापासून प्रामाणिकपणाने वाटते। तर मी सगळ्यांना माझं जय भीम जय संविधान आणि धन्यवाद, मी थांबते।